शेतकऱ्यांना 2017च्या कर्जमाफीची प्रतीक्षा आहे। 6.5 लाख पात्र शेतकरी अद्यापही वंचित आहेत। 8 वर्ष निधी न मिळाल्यामुळे या अर्जदारांना फटका बसलाय। कर्जमाफीसाठी 5,900 कोटींची गरज आहे। 2017 मध्ये जाहीर केलेल्या कर्जमाफी योजनेमधील सुमारे 6.5 लाख पात्र शेतकरी सरकारकडून निधी उपलब्ध होत नसल्यामुळे अद्यापही लाभापासून वंचित आहे। या शेतकऱ्यांसाठी सुमारे 5,900 कोटी रुपये निधी लागणार आहे। मुंबई उच्च न्यायालयाने या 6.5 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेचा लाभ द्यावा असे आदेश 2022 मध्ये देऊन सुद्धा राज्य सरकारने अद्यापही त्याची अंमलबजावणी केलेली नाही आणि त्यामुळे आम्हाला कर्जमाफी कधी मिळणार असा सवाल हे शेतकरी विचारतायत। 8 वर्ष या गोष्टीला होऊन गेलेली आहे, मात्र अद्यापही या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालेली नाही। 8 वर्षांपासून निधी न मिळाल्यामुळे या अर्जदारांना फटका बसलाय।